कणकवली शहरात नगरपंचायत निवडणुकीचे आता अधिकच वारे लागले. आरोप प्रत्यारोप आता सध्या सुरू आहेत, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि याच अनुषंगाने शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप केला होता की कणकवली शहरामध्ये हायवे ज्यावेळी विस्थापित झाला त्यावेळी जे दुकानदार आहेत किंवा इथले जे राहणारे व्यवसाय करणारे आहेत त्यांच्याकडून 9 लाख रुपये हप्ता घेतला जातो. याचीच रियालिटी चेक आपण करणार आहोत या कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून. चला तर पाहूया नेमकं काय म्हणणं आहे येथील व्यावसायिकांचं. काकी नमस्कार, तुम्ही ते व्यवसाय करताय, काय नेमकं आहे, कोण तुमच्याकडून पैसे घेतं किंवा नगरपंचायत काय घेते? तिकडे पुढे जा. नगरपंचायत पावती घेते आपल्याकडे, फक्त 20 रुपयाची घेते. बाकी इतर कोणी आपल्याकडून पैसे घेतं? नाही नाही. नाही अन्य कधी पैसे दिले आहेत का कोणाला? नाही नाही. नाही. निश्चितच काकीने सांगितलंय की आपल्याकडे नगरपंचायत जी आहे ती फक्त पावती घेते, बाकी अन्य काही आपण दिले जात नाही. इथे काही अन्य जे व्यावसायिक आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काका तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करता इथे? किती वर्ष? 30 वर्ष झाली. ते तुमच्याकडून कोणी पैसे वगैरे काय मागतं किंवा काय नगरपंचायत किंवा अन्य कोणी येऊन पैसे मागतं काय? नाही. एवढी वर्ष झाली व्यवसाय करताय, कोणते व्यवसाय करतात? एक चप्पल धंदो, चेअरबाग धंदो. इथे बसण्यासाठी आणि कोणाला पैसे दिले होते काय? नाही. काकांनी देखील सांगितलेलं आहे आधी कधी पैसे दिले नाही. काही अन्य व्यावसायिक आहेत जे महामार्ग होण्याच्या आधी देखील इथे होते आणि त्यानंतर याचं दुकान आहे. काका तुम्ही व्यवसाय करता, किती वर्ष व्यवसाय करता? 30 वर्ष. 30 वर्ष. कोण नगरपंचायत तुमच्याकडून टॅक्स पावती वगैरे काय घेतं? हो, ते नगरमध्ये पावती असते. याच्या व्यतिरिक्त कोणी काही पैसे? बाकी नाही. काही कोणी पैसे नाही बाकी कोण नाही. दुकान लावण्यासाठी काही पैसे दिले? नाही काय काही नाही. काय निश्चितच आपण जे बघितलं तर काही व्यावसायिक आहे, अन्य व्यवसायी देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय नेमकी परिस्थिती आहे. कणकवली ज्यावेळी विस्थापित झाली आणि महामार्गाचं जो पुलाचं काम झालं आणि त्यानंतर देखील हे व्यावसायिक आहेत. आपण हे इथे व्यावसायिक आहेत, कोल्ड्रिंकचं दुकान आहे यांचं, हे बस स्टँडच्या बाजूलाच आहे. काय सांगाल, नगरपंचायत तुमच्याकडून पावती घेते किंवा अन्य काही पैसे काय? हे बघा, आम्ही पहिल्यापासून इथे आहोत. नंतर आम्ही तिकडे गेलेलो, कालांतरानंतर हे जे झालं त्यानंतर आम्ही इथे परत आलो आहे. पण नगरपंचायत आमच्याकडून रोजची पावती घेते. हे दुकान लावण्यासाठी काही अन्य कोणी पैसे तुमच्याकडे मागितले किंवा दिलेत काय? नाही, अजूनपर्यंत नाही. जी काही रेग्युलर पावती असते नगरपंचायतीची ती आम्ही देतो. किती वर्ष झाले तुम्ही व्यवसाय करताय? तरी 5 वर्ष झाली इथे आम्हाला. ज्यावेळी ब्रिज होत होतं त्यावेळी परिस्थिती वेगळी होती आणि आता परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे सांगा? आता म्हणजे जे आहे ते पहिल्यासारखंच आहे, पण जे पावती होते ती रेग्युलर होते, पण काही गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. काही गोष्टी म्हणजे काय नेमकं? काही गोष्टी म्हणजे कसं काय, हे जे आम्ही आता इथे लावले हे कोल्ड्रिंकचं, ते काही जण नगरपंचायतवाले येतात, त्यामध्ये ते हे उठवायला सांगतात. काय म्हणजे अन्य व्यापाऱ्यांना भरपूर त्रास होतो इथे. ब्रिजचे जी खाली लोक आहेत त्यांना पण खूप अन्याय सहन करावा लागतोय. अतिक्रमण हटवण्यासाठी सांगतात. हो. म्हणजे नगरपंचायत अतिक्रमण हटवण्यासाठी जी कारवाई करते त्याला सामोरं जावं लागतं, पण अन्य कुठलेही पैसे आपण देत नाही आहोत किंवा घेतले जात नाही असं देखील काही हार व्यावसायिक आहेत किंवा अन्य चप्पल व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून देखील जाणून घेतात काय नेमकं सांगणार आहात. काका किती वर्ष झाली तुम्ही हा व्यवसाय करताय? 10 वर्ष झाली. 15 वर्ष झाली. 10 वर्ष. हो. ब्रिज होतं हे त्यावेळी ही दुकानं बंद होती, सगळी काढण्यात आलेली त्यावेळी, आणि आताची परिस्थिती काय? आताची परिस्थिती म्हणजे काय, आता व्यापाऱ्यांचं एकदम थंड झालेलं आहे. म्हणजे ब्रिजमुळे आता कसं आहे, इकड बस स्टँडची लोक उतरले की त्या साईडने जातात, ह्या साईडने पहिली रहदारी ह्याच साईडने होती, असं होतं प्रॉब्लेम. आता सध्या तुमच्याकडून कुठले नगरपंचायत किंवा अन्य कोणी टॅक्स वगैरे काय पैसे घेतात? नाही, तसं टॅक्स वगैरे तसं काय कोण घेत नाही. कोण नाही. कोणाला पैसे दिले होते व्यवसाय करण्यासाठी वगैरे काय? नाही, तसं कायच नाही. तसं काय नाही. काय नाही. नगरपंचायत पावती करते? पावती फक्त करतात. 20 रुपये फक्त. हो, 20 रुपये. बाकी अन्य कोणाकडून पैसे कोण मागितलेलं दिले असं काही झालंय का? नाही, तसं काहीच नाही. हो, आतापर्यंत काय नाही. कसलाच त्रास नाही. हो. निश्चितच कोणताही त्रास नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहतो की प्रत्यक्षात ही जी दुकानं आहेत ती बरीच दुकानं आहेत जी कणकवली पटवर्धन चौक म्हणजे SM हायस्कूल पासून ते आपण बघितलं तर जे ST वर्कशॉपच्या तिथेपर्यंत हा मुख्य महामार्ग आहे तो, आणि त्याच दरम्यान आपण बघितलं की ही मुख्य दुकानं आहेत जी वर्षानुवर्षे इथे आहेत आणि त्यांच्याकडून अजून देखील कुठला म्हणजे नगरपंचायत एक पावती फक्त घेतली. काही कपडे व्यावसायिक आहेत. काका तुमचं दुकान आहे, जरा काका 1 मिनिट बाहेर या. तुमचं दुकान आहे, किती वर्ष झाली तुमचा हा व्यवसाय आहे? झाली 20 वर्ष आले. 20 वर्ष झाली. नगरपंचायत तुमच्याकडून पावती घेते? हो, पावती घेते.
अन्य काही पैसे मागितले जातात कोणाकडून? नाही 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 कोणी दिले नाही. असे कोणाला? नाही नाही. नाही निश्चितच अन्य काही पैसे कोणाला दिले नाहीत सांगितलं आहे त्यांनी. आणखी देखील काही जणांकडे आपण जाणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. ब्रिज आहे बनवलेला आहे, त्यानंतर मग आता तुम्ही ह्या ब्रिज खाली दुकान लावताय. कोणाला पावती किंवा हे पैसे काही दिलेले आहेत का? नगरपंचायतीला पावती 20 रुपये. त्याच्या व्यतिरिक्त कोणाला पैसे दिले आहेत का? नाही नाही कोणाला कोणाला नाही. कोणी मागितले होते का? नाही नाही कोणी. किती वर्ष व्यवसाय करतात? आता इथे 5 वर्ष झाली. 5 वर्ष. हो. ब्रिज खाली बरीच दुकानं आहेत, यांच्याकडून कोणाकडून पैसे मागितले जातात काय? नाही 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 कोण नाही. आता आपण पाहिलं ते जे आहे ते बरीच वर्ष कणकवलीत व्यवसाय करणारे होते. त्यानंतर ब्रिज खाली बसणाऱ्या काही व्यावसायिकांना आपण जाणून घेऊ आहोत. का की काय सांगाल, तुम्ही किती वर्ष इथे आहात? मी 4थं वर्ष चालू आहे ते. व्यवसाय करताय? हो. इथे दुकान लावण्यासाठी किंवा काही व्यवसाय करण्यासाठी काही पैसे आपल्याकडून घेतले जाते? 20 रुपये पावती. त्या व्यतिरिक्त काही कोणी पैसे मागितले? नाही नाही काही नाही काय नाही कोणीच काय नाही, फक्त 20 रुपयाची पावती देतो, बाकी काय नाही. कोणाचा काही त्रास? काय त्रास काय नाही. हे व्यावसायिक अन्य काही व्यावसायिकांकडे आपण जाणार आहोत. या ब्रिज खाली बरीच वर्ष व्यवसाय करणारे काही महिला देखील आहेत आणि त्यांचं जे दुकान आहे ते या ब्रिज खालीच असतं. की नेहमी तुम्ही व्यवसाय करताय, नगरपंचायतकडून कोणती पैसे घेतले जातात काय? फक्त पावती. दुकान लावण्यासाठी कोणाकडून अन्य कोणी पैसे मागतात? काय नाही. किती वर्ष तुम्ही व्यवसाय करताय? 40 वर्ष. 40 वर्ष व्यवसाय करताय. दुकान लावण्यासाठी कोणी पैसे मागितलेले? नाही ना तुमच्याकडे काय नाही. नाव काय? सुरेखा बाळू जैताळकर. सुरेखा जैतारकर या महिला आहेत, त्यांचं बरीच वर्ष व्यवसाय दुकान आहे. त्याने सांगतात की आम्ही बरेच वर्ष व्यवसाय करतो, पण फक्त नगरपंचायतची पावती आपण हे करतो आहे. आणि अन्य देखील हे फळ व्यापारी आहेत, त्यानंतर काही भाजी विक्रेते आहेत, यांना देखील जाणून घेणार आहोत. का की तुम्ही व्यवसाय किती वर्षाला व्यवसाय करताय? किती वर्षाला व्यवसाय करताय? 4 वर्ष. 4 वर्ष. तुमच्याकडून कोणी पैसे मागून घेते? पैसे तुमच्याकडून कोण घेतात काय? नाही. नगरपंचायतची पावती वगैरे काय? काय 20 रुपये असते. 20 रुपये असते. बाकी अन्य दुकान लावण्यासाठी कोणी पैसे मागितलेले काय? नाही. भाजी व्यावसायिक आहेत, त्यांनी देखील सांगितलेलं आहे. काही अन्य व्यावसायिक आहेत, त्यांना सांगितलेलं आहे. काकी काय सांगाल, किती वर्ष झाली तुम्ही व्यवसाय करताय? हे एक फेमस दुकान आहे कणकवलीतलं, हाराचं दुकान आहे. आणि किती वर्ष आली पावसकर साहेब, या तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक फेमस फुलाचे व्यापारी आहात. किती वर्ष झाली व्यवसाय करताय? व्यवसायाला मला तर 30 वर्ष आली आहेत, पण आमच्या पूर्वी आजी असायची, त्यानंतर वडील आणि आता आम्ही. या दुकानात जवळपास 50-60 वर्ष आली आहेत. ब्रिज खाली तुम्ही हा व्यवसाय करताय, पैसे इथे बसण्यासाठी कोणाला द्यावे लागलेले? नाही कोणालाच दिल्या नाही. आत्तापर्यंत आम्ही एवढे वर्ष व्यापार करतोय, पण एकही उमेदवार असेल किंवा एक राजकारणी माणूस असेल, कोणालाही आम्ही आत्तापर्यंत 1 रुपया दिलेला नाही आहे. नगरपंचायतची फक्त पावती वगैरे काय होते? हां, नगरपंचायतची पावती आहे. ती पावती जी त्यांची असेल 20 रुपये 40 रुपये का असेल ती आम्ही ती पेड करतो त्यांना. निश्चितच हे व्यावसायिकांनी सांगितले अन्य कोणते पैसे नाही, नगरपंचायत पावती आपल्याला. अन्य काही जणांकडून आपण देखील जाणून घेणार आहोत. किती वर्ष व्यवसाय करताय, काय नाव तुझं? माझं नाव प्रतीक डगरे. आम्ही इथे 15 वर्ष व्यवसाय करतो. महामार्ग झाल्यानंतर, ब्रिज झाल्यानंतर तुम्ही विस्थापित झाला हो. बऱ्यापैकी. कोण तुमच्याकडून पैसे घेतं काय? नाही, नगरपंचायतची एक 20 रुपयाची पावती, ते सोडून बाकी पैसे काय काय नाही. दुकान लावण्यासाठी कोणी पैसे मागितलेले? नाही. काहीच नाही. काहीच नाही. साल से आप इधर दुकान लगाते हैं, ये फल का? 20 साल. 20 साल. आपके पास ये दुकान लगाने के लिए कोई पैसा लेता है क्या? नहीं लेता. नगर पंचायत का कुछ लेता है? वो भी लेता नहीं? वो लेता है 20 रुपये. नगर पंचायत का. और ये दुकान लगाने के लिए कोई किसको आप पैसा देते हैं क्या? नहीं, किसको नहीं. अभी तक किसको दिया है क्या? पहले दिया था जगह चतुर्थी में. हाँ है हाँ. मतलब क्यों दिया था वो?
ये नगर पंचायत तंग करती ना, बीच में गाड़ियाँ लगाओ, हाँ। ले ले। मतलब वो बीच में गाड़ी लगाने का था इसलिए चतुर्थी में दिए ले। क्या बोल के लिया था, किसने लिया था वो? जगह अभी एक है नाम, वो पर्चिया का वो एक जोड़ीदार है, उसने हाँ। लिया था। किसने लिया था, कितना लिया था? 1,500। 1,500 खाली चतुर्थी में खाली वो सामने दुकान के सामने लगाने के लिए दिया था क्या? हाँ, इससे अंदर अंदर जो उनकी दुकान है ना, हाँ हाँ हाँ। इससे। उसके बाद अभी कंटिन्यू किसको देते हो क्या? अभी नहीं किसको, ये नगर पंचायत 20 रुपये पावती लेती। आमचं संदीप गोळवणकर, कांबळे गल्ली, कणकवली. आमचं आता हे आता झाली आता 30 वर्ष माझं इथे दुकान आहे. हो, दुकान आहे तुमच्याकडून कोणी हे दुकान लावण्यासाठी पैसे किंवा दर दिवशी काही पैसे घेतात काय? नगरपंचायत 20 रुपये पावती घेते. त्याच्या व्यतिरिक्त कोणी काही पैसे मागितलेले किंवा कोणाला दिलेले काय? नाही, कोणी नाही. फक्त नगरपंचायतचे 20 रुपये पावती आहे आमची रोजची. हो हो. मला आहे तुमचा नगर पंचायत व्यतिरिक्त आणि कोण पैसे घेतात का आपल्याकडे? नाही, कोणीच नाही. कोणाला स्टॉल सुरू करण्यासाठी पैसे दिलेले काय? नाही, कोणालाच नाही. स्थानिक आहात तुम्ही? स्थानिक इथले कणकवली, व्यवसाय करताना काही त्रास? नाही काय. किती वर्ष झाली येथे तुमचं दुकान आहे ह्या ब्रिज खाली? देवदत्त मनोहर देवरुखकर नाव आहे. इथे आता 2 वर्ष झाले माझं लिंबू सरबतचं दुकान सुरू आहे. झाल्यानंतर तुम्ही इथे दुकान हो लावलं? आहे, 2 वर्ष आहे. दुकान लावल्यानंतर आपण कोणाला पैसे देता की काय? नाही, असं काय नाही. नगरपंचायतची फक्त 20 रुपयाची पावती असते, त्याचे 20 रुपये देतो. दुकान लावण्यासाठी कोणी पैसे घेतलेले? नाही. स्वतः आम्ही इथेच कणकवलीतच राहतो, त्यामुळे लावला आम्ही. हो हो. व्यवसाय करताना काही अडचणी किंवा त्रास? कोणाचा त्रास नाही, काही नाही. फक्त नगरपंचायत नगरपंचायतला फक्त 20 रुपये रोजची जी बाजारकर पावती असते तीच. हो. आपलं नाव काय, किती वर्ष तुम्ही हा हॉटेल व्यवसाय करताय कणकवली? आता माझं नाव आहे समृद्धी रुपेश आंबरसकर. आता हा आमचा सासू सासऱ्यांपासूनचा व्यवसाय चालू आहे. तर थोडे दिवस ब्रिजचं काम चालू होतं, त्यामुळे आमचा धंदा बंद होता. आता ब्रिज काढल्यापासून आमचा धंदा रेग्युलर चालू आहे. फक्त आम्ही नगरपंचायतचे रोजचे 20 रुपये, बाकी आम्ही व्यतिरिक्त कोणाला काहीच देत नाही. आम्हाला नगरपंचायतचे व्यवसाय करा, म्हणजे एखाद्या माणसाला कमवण्यासाठी त्यांच्याकडनं सपोर्ट आहे. आमच्याकडे बाकी व्यवसाय काही नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही करू शकता. आम्ही विचारलं त्यांना जाऊन. बाकी इतर कोण पुढारी आपल्याकडे येऊन पैसे मागतात वगैरे काय? नाही, आमच्याकडनं असं कोणच नाही. काही स्टॉल लावण्यासाठी काही पैसे घेतलेले? नाही, कोणी नाही. आपण आता कणकवली शहरातील पटवर्धन चौक पासून ते बस स्टँड पर्यंत सर्वच भाजी व्यावसायिक स्टॉलधारक आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, यांना विचारलं की त्यांच्याकडून काही पैसे घेतले जातात काय किंवा कुठला टॅक्स घेतला जातो काय किंवा पुढाऱ्यांकडून काही पैसे मागितले याची जाणून घेतले. तरी त्यांच्याकडून सांगण्यात आलं की कुठलेही पैसे आम्ही दिले जात नाही, स्टॉल लावण्यासाठी देखील पैसे दिले नव्हते असं सांगितलेलं आहे. फक्त नगरपंचायतचा 20 रुपये कर आहे तो आपण देतो आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण काल जे शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी सांगितले की कणकवलीमध्ये मुन्नाभाई टॅक्स हा वसूल केला जातो, महिन्याला 9 लाख रुपये वसूल केला जातो असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आपण ह्या कोकणसादच्या माध्यमातून याचीच रियालिटी चेक केली असता असा कुठलाही टॅक्स या कणकवली शहरातून घेतला जात नाही आहे. तरी देखील आणि काही व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून आपण विचारणार आहोत. किती वर्ष तुम्ही व्यवसाय करताय? झालेच 10 वर्ष. तुमच्याकडून काही पैसे पुढारी मागतात? नाही, नगरपंचायत काय पैसे घेतं? आमच्याकडनं फक्त बसायचे पैसे घेतात, पावती भरतात. म्हणजे आपण बघितलं की ह्या देखील व्यवस्थेने सांगितलं आहे की आपण फक्त हे नगरपंचायतच्या टॅक्ससाठी पैसे देतो, अन्य कुठलेही पैसे आपण दिले जात नाही. त्यामुळे आपण जर बघितलं तर कणकवली नगरपंचायतमध्ये आता जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे त्याच्यात रियालिटी चेकमध्ये आपण बघितलं तर कणकवलीमध्ये कुठलाही मुन्नाभाई टॅक्स नसल्याचं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचळे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.